श्री स्वामी समर्थ. मी स्नेहा आपल्या सर्वांचे स्वामी अनुभव या आपल्या स्वामींच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर असा अनुभव सांगणार आहे. ते दादा सांगतात, मी सुदाम वैजनाथ चाटे, राहणार औरंगाबाद. मी महाराजांच्या सेवेत 12 वर्षांपासून आहे. माझा मुलगा सन ॲलर्जी या विकाराने वारला आहे. त्यानंतर मला एक मुलगी झाली. सर्वांनी शालिनी असे तिचे नाव ठेवले. नावाप्रमाणेच मुलगी सालस आणि शालीन होती, परंतु दुर्दैवाने तिची प्रकृतीही बिघडू लागली. डॉक्टरांच्या मते तिलाही सन ॲलर्जीचा त्रास होऊ लागला. या रोगावर कुठेही इलाज नाही असे डॉक्टरांनी सांगितले आणि माझ्या कुटुंबियांचे हातपाय गळाले. त्यांनी अनन्य भावाने महाराजांचा धावा केला आणि आम्ही परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी आलो. परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला श्री गुरुचरित्राची सेवा दिली. माझी मुलगी पूर्ण बरी होईल असा धीरसुद्धा दिला. आम्ही श्री क्षेत्र गाणगापूर येथे संगमावर आंघोळ करण्यास सांगितले. याप्रमाणे आम्ही सर्वजण गाणगापूर येथे दर्शनासाठी आलो. संगमावर आंघोळ करत असतानाच मुलगी शालिनी दिसेनाशी झाली. सर्वजण शोध घेऊ लागले. तिच्या आईने एकच आकांत केला. ती अक्षरशः गळवळा लोळू लागली. हे होत असतानाच एक वृद्ध ब्राह्मण येथे बाजूला बसलेला आढळून आला. त्या वृद्ध ब्राह्मणाने गळवळा लोळणाऱ्या माझ्या पत्नीची चौकशी करण्यास दोघांना पाठविले आणि त्या वृद्धाकडे आम्हाला घेऊन गेले. वृद्धाने आमची अडचण विचारली. आमची मुलगी गायब झाल्याचे सांगितले. तेव्हा त्या वृद्धाने पंचांग पाहण्याचे निमित्त केले व म्हणाले, ती पहा, समोर तुमची मुलगी. तेव्हा एक मुलगी परत घेऊन येत असताना दिसली. त्या महिलेकडे विचारणा केली असता ती महिला म्हणाली, ही मुलगी महाराजांच्या मंदिरात उभी होती व तिच्या अंगातून पाणी गळत होते. आम्ही मुलीला घेतले व परत त्या वृद्धाकडे आलो. तो वृद्ध म्हणाला, हा विकार नीट होतो व त्यावर त्यांनी आम्हाला औषधही दिले. त्यांना आम्ही दक्षिणा देऊ लागला असता त्यांनी दक्षिणा घेण्याचे नाकारले व आम्ही दर्शन घेऊन पुढे वाटचाल करू लागलो. थोडे पुढे गेल्यावर मागे वळून पाहिले असता तो वृद्धही तेथे नव्हता व कोणीही तेथे नव्हते. महाराजांनीच वृद्धाच्या रूपाने आमचा प्रश्न सोडविला. मुलगी आज पूर्णपणे बरी आहे. ही परमपूज्य गुरुमाऊलींची व महाराजांचीच कृपा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशीच कृपा सर्वांवर राहो, अशीच मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.